नमस्कार, मॅक्स महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत. मी निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत दोन अत्यंत महत्त्वाच्या विषयांवर. एक त्यातला विषय आहे मराठा आंदोलन आणि दुसरा विषय आहे की देशामध्ये सध्या गाजणारं राफेल विमानांचं डील. मी सुरुवात करणार आहे मराठा आंदोलनापासून, कारण काल 9 ऑगस्टला महाराष्ट्रामध्ये मराठा संघटनांनी बंद घोषित केला होता. मुंबई ठाणे वगळता इतर सर्व भागात हा बंद पाळण्यात आला. मुंबईतसुद्धा अनेक दुकानं अनेक वाहनं ही बंद होती. लोकांनी स्वतःहून या बंदच्या हाकेला सहकार्य केलं. पण सगळ्यात वाईट गोष्ट ही आहे की या बंदच्या दिवशी महाराष्ट्रात अनेक ठिकाणी हिंसाचार झाला. पुणे असेल, नाशिक असेल, औरंगाबाद असेल, लातूर असेल, या शहरांमध्ये मराठा आंदोलन आक्रमक झाले. त्यांनी दगडफेक केली, त्यांनी जाळपोळ केली, वाहनांवर हल्ले केले. मी 2 आठवड्यापूर्वी मराठा आंदोलनाविषयी बोलताना सरकारला दोष दिला होता आणि सरकारने 72,000 नोकऱ्या भरण्याचं जे आश्वासन दिलं होतं त्यावर आक्षेप घेतला होता. आज 2 ते 3 आठवड्यानंतर सुद्धा हे आंदोलन शमायला तयार नाही. मी पहिल्या वेळेलाच म्हटलं होतं की मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीला पत्रकार म्हणून माझा पाठिंबा आहे, पण हे आरक्षण करण्यासाठी, हे आरक्षण कायमस्वरूपी करण्यासाठी घटनादुरुस्ती करावी लागेल असं अनेक तज्ज्ञ म्हणत आहेत. त्यासाठी काही वेळ लागणार आहे. सरकारने चुकीची पावलं उचलली म्हणून हे आंदोलन भडकलं हे खरं आहे. त्याबद्दल मी मुख्यमंत्र्यांना आणि महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांना दोष दिला होता. पण आज 3 आठवड्यानंतर मला असं स्पष्टपणे म्हणावंसं वाटतं की मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या नावावर महाराष्ट्रात ठिकठिकाणी जो हिंसाचार होतोय त्याचा स्पष्ट शब्दात निषेध करायला पाहिजे. अशा प्रकारचा हिंसाचार कोणतीही चळवळ खपवून घेणार नाही. पण प्रश्न मुळात असा आहे की मराठा आंदोलन, मराठा आरक्षण आंदोलन म्हणून जे काही आंदोलन चालू आहे ती एक चळवळ आहे का, ती एक संघटना आहे का, तिला एक नेता आहे का, किंवा जे कोणी नेते आहेत त्यांचं या चळवळीवर नियंत्रण आहे का? या सर्वाचं उत्तर स्पष्टपणे नाही असं आहे. जो नेता किंवा जे नेते, नेत्यांचा गट चळवळ सुरू करतो त्याला चळवळीवर नियंत्रण ठेवावं लागतं. चळवळीमध्ये हिंसाचार होणार नाही हे पाहावं लागतं. हिंसाचार झाल्यास त्याबद्दल माफी मागावी लागते आणि हिंसाचार झाला तर चळवळ मागे घ्यावी लागते. मराठा आरक्षणाच्या चळवळीबद्दल सहानुभूती बाळगून सुद्धा हे म्हणावंसं वाटतं की या सर्व गोष्टींच्या बाबतीत मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचं नेतृत्व, त्याच्या संघटना या पूर्णपणे अपयशी ठरल्या आहेत. हिंसाचारामुळे होत आहे काय? हिंसाचार रस्त्यावर होत आहे, रस्त्यावर वाहनं जाळली जात आहेत, लोकांना इजा होते, सर्वसामान्य नागरिकांचं आयुष्य धोक्यात पडतंय. याला जबाबदार कोण आहे? याला मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते आणि सर्व संघटना जबाबदार आहेत. त्या आपली जबाबदारी झटकू शकत नाही. आज 3 आठवड्यानंतर हे म्हणावंसं वाटतं की या आंदोलनाचे सहानुभूतीदार सुद्धा आता या आंदोलनाकडे, त्याच्या हेतूकडे संशयाने पाहू लागले. मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे हे जरी एका बाजूला खरं असलं तरी आरक्षण मिळवण्याचा हिंसाचार हा मार्ग नव्हे. सतत हिंसाचार करून, गाड्यांवर हल्ले करून, दगडफेक करून, पोलिसांवर हल्ले करून हे मराठा आरक्षण आंदोलन किंवा त्यापैकी काही गट हे सरकारच्या राजकीय जाळ्यामध्ये सापडत आहेत. कारण अशा प्रकारे हिंसाचार होऊन हे आंदोलन बदनाम व्हावं, त्याबद्दल जनतेला असलेली सहानुभूती कमी व्हावी हा सत्ताधारी पक्षाचा हेतू आहे. कोणत्याही प्रकारे हा हिंसाचार रोखण्याचा प्रयत्न धड प्रकारे सुनियंत्रित पद्धतीने, सुनियोजित पद्धतीने सरकार करताना मला दिसत नाहीये. म्हणूनच पहिली जबाबदारी मी टाकतो सरकारवर आणि सरकारसोबत मराठा आंदोलनाच्या नेत्यांवर. ताबडतोब हे हिंसक आंदोलन आता त्यांनी मागे घेतलं पाहिजे. मराठा आरक्षणाची मागणी मागे घेतली पाहिजे असं माझं अजिबात म्हणणं नाहीये. मराठा आरक्षणाची मागणी घटनात्मक प्रक्रियेतून पुढे जाणार आहे हे लक्षात घ्या. ती थांबणार नाहीये. पण गुंड टोळ्या जर रस्त्यावर उतरून सर्वसामान्य नागरिकाच्या आयुष्याला धोका निर्माण करत असतील तर हे आंदोलन आता मागे घेण्याची वेळ आली आहे. मला माहिती आहे माझ्यावर चिडतील, मराठा आंदोलक चिडतील, पण मला त्याची पर्वा नाही. पत्रकाराचं प्रथम कर्तव्य आहे की त्यांनी खरं सांगितलं पाहिजे. मी सरकारला दोष दिला, सरकारवर टीका केली, तेव्हाही मी सत्य बोलत होतो आणि आज मराठा आंदोलन हाताबाहेर जात आहे असं मी म्हणतोय तेव्हाही मी सत्य बोलतोय.
महाराष्ट्रातली सर्वसामान्य जनता या मराठा आंदोलनामुळे, मराठा आरक्षण आंदोलनामुळे जर घाबरणार असेल तर त्या आंदोलनाचा नैतिक पायाच खचलेला आहे असं मी स्पष्टपणे म्हणू इच्छितो. कोण घुसले त्या आंदोलनात? काही मराठा आंदोलनातल्या कार्यकर्त्यांशी माझी चर्चा झाली, नेत्यांशी माझी चर्चा झाली. त्यांचं असं म्हणणं आहे की या आंदोलनात आता गुन्हेगारी प्रवृत्ती घुसलेल्या आहेत. यामध्ये ते काही पक्षांना काही संघटनांना दोष देतात. त्या संघटनांची आणि पक्षाची नावं मी अशासाठी घेणार नाही की त्यांनी अजून कोणताही पुरावा माझ्यासमोर ठेवलेला नाही. परंतु एक गोष्ट स्पष्ट आहे, नेत्यांच्या आदेशानंतरही असं आंदोलन चालू राहणार असेल तर यामध्ये अपप्रवृत्ती घुसलेल्या आहेत. काल पुण्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर जे आंदोलन झालं त्यामध्ये काय झालं बघा. जिल्हाधिकारी त्यांना सांगत होते तुम्ही निवेदन घेऊ द्या. आंदोलकांचा एक गट याला तयार होता. दुसऱ्या गटाचं म्हणणं होतं की जिल्हाधिकारीने खाली यावं. हा कसला अहंकार आहे? जिल्हाधिकारी निवेदन स्वीकारत आहेत हे महत्वाचं आहे. जिल्हाधिकारी खाली येतात की वर राहतात हा हे केवळ अहंकारी वागणं आहे. मराठा आंदोलकांना असं वाटत असेल की आपण जर उन्माद माजवला, आपण जर अहंकार व्यक्त केला तर आपल्या मागण्या मान्य होतील, तर ते भ्रमात आहेत. त्यांच्या गुंडगिरीला, त्यांच्या दादागिरीला कोणीही समर्थन देणार नाही, कोणीही त्यावर पांघरून घालणार नाही. मला माहिती आहे मला शिव्या यायला सुरुवात होईल आता. मला माहिती आहे माझ्यावर टीका केली जाईल, मला धमक्या दिल्या जाईल. कारण गेल्या वेळेला मराठा आंदोलनात त्या अपप्रवृत्तीनं मी जेव्हा टीका केली तेव्हा अशा प्रकारे धमक्या आणि शिवेगाळ झाली होती. पण या शिवेगाळीला मी घाबरत नाही, मॅक्स महाराष्ट्रमधले माझे सहकारी सुद्धा घाबरत नाही. महाराष्ट्रातली शांतता आणि सुव्यवस्था आम्हाला महत्वाची आहे. सरकारने 72,000 नोकऱ्या भरण्यावर स्थगिती दिली आहे. आता ही गोष्ट पुरेशी नाही का? आंदोलन स्थगित करून जर मुख्यमंत्री म्हणत असतील की 3 महिने वाट पहा, 3 महिन्यामध्ये आम्ही करतो, आम्ही जो आरक्षणाचा मुद्दा आहे हा पुढे नेतो असं जर मुख्यमंत्री म्हणत असतील तर त्यावर विश्वास का नाही ठेवायचा? रोज हिंसाचार करून, रोज तोडफोड करून, रोज जाळपोळ करून मराठ्यांना या समाजामध्ये आरक्षण मिळणार आहे? काही त्यांचं गुडविल शिल्लक राहणार आहे असं या आंदोलनकर्त्यांना वाटतंय? ताबडतोब हे हिंसक आंदोलन महाराष्ट्रामध्ये थांबलं पाहिजे. मी त्यांचा त्रिवार निषेध करतो अशा प्रकारची हिंसा करणाऱ्यांचा. गांधीजींचं एक उदाहरण सांगतो तुम्हाला. गांधीजींनी अनेक आंदोलनं केली. मला माहित नाही मराठा आंदोलनाचे नेते गांधीजींना, गांधीजींचा आदर करतात की नाही, गांधीजींना मानतात की नाही, पण मी त्यांना उदाहरण सांगतो, कदाचित त्यामुळे त्यांच्या डोक्यात प्रकाश पडू शकेल. गांधीजींनी अनेक आंदोलन केली. ज्या ज्या वेळेला आंदोलनामध्ये हिंसा निर्माण झाली, ज्या ज्या वेळेला आंदोलक किंवा कार्यकर्ते हिंसाचार करू लागले तेव्हा तेव्हा गांधीजींनी समाजाची माफी मागून आंदोलन मागे घेतलं. कारण हिंसा हा उपाय असू शकत नाही, हिंसा हे ध्येय असू शकत नाही, हे लक्षात घ्या. मराठा आंदोलक इतिहासापासून धडा घेणार आहेत की नाही हे मला विचारलं पाहिजे. ज्या शिवाजी महाराजांवर त्यांची श्रद्धा आहे किंवा पूर्ण महाराष्ट्राची श्रद्धा आहे, त्या शिवाजी महाराजांनी सुद्धा आपल्याला सैन्याला सांगितलं की जनतेच्या गवताच्या एका पात्याला सुद्धा स्पर्श करू नका. इथे तर जनतेच्या गाड्या जाळल्या जात आहेत, इथे तर छोट्या छोट्या दुकानांवर, गरीब दुकानदारांवर हल्ले केले जात आहेत. काय म्हणायचं आहे याला? याचं उत्तर काय आहे हे आपण तपासलं पाहिजे. याचं कारण, याचं उत्तर तपासलं नाही तर आपल्याला पुढे जाता येणार नाही, आपल्याला या सगळ्या प्रश्नाचं विश्लेषण करता येणार नाही. मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामध्ये निवडणुकीच्या तोंडावर, पुढच्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर, विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर एक तणाव निर्माण व्हावा, एक जातीय ध्रुवीकरण व्हावं असं दोन्ही बाजूंच्या लोकांचं म्हणणं आहे असं मला वाटतं. हा माझा निष्कर्ष आहे, सत्ताधारी पक्षाचा सुद्धा, विरोधी पक्षाचा सुद्धा. मराठा आंदोलन सरकारच्या विरुद्ध गेले तर ते विरोधकांना हवं आहे. मराठा आंदोलन सरकारच्या विरुद्ध गेले तर सरकारी पक्षाला असं वाटतं की त्यामुळे ओबीसी आणि दलित आणि आदिवासी आपल्या बाजूला येतील, त्यामुळे त्यांना सुद्धा ध्रुवीकरण होत आहे, हवं आहे. या सगळ्या रस्सीखेचीमध्ये महाराष्ट्रातलं वातावरण बिघडतं आहे. महाराष्ट्र हिंसेच्या आहारी जातो आहे. महाराष्ट्रातल्या निरपराध लोकांच्या जीवाला धोका निर्माण होतो आहे. हे कसं आहे ना कळत नाही. महाराष्ट्रातली शांतता, महाराष्ट्रातला सलोखा सगळ्यात महत्वाचा आहे. आधीच मराठा आंदोलनांमुळे, मराठा आरक्षण आंदोलनामुळे बहुजन समाजामध्ये, दलित समाजामध्ये एक चिंतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे. समाजातल्या, या समाजातल्या एका वर्गाला ही भीती वाटते की हे आंदोलन कधीही आपल्या विरोधात जाऊ शकतं. नेत्यांनी जरी सांगितलं की हे आंदोलन तुमच्या विरोधात नाही, तरी मराठा आरक्षणाचे आंदोलक कार्यकर्ते जे रस्त्यावर जाऊन बोलतात, जी भाषा बोलतात, ज्या घोषणा देतात,
जी शिवीगाळ करतात त्यातून एक वेगळा संदेश जातो हे लक्षात घ्यायला पाहिजे. मराठ्यांना आरक्षण हवं असलं तरी इतर समाजांना दुखवून, इतर समाजांच्या मनामध्ये भीती निर्माण करून ते मिळवलं तर कायम समाजामध्ये कायमचं एक अस्थैर्य निर्माण होईल हे लक्षात घ्यायला पाहिजे. मंडळ आयोगाने ओबीसींना आरक्षण दिलं, त्या आधीपासून स्वातंत्र्यानंतर एससी एसटींना आरक्षण आहे. या दोन्ही आरक्षणामुळे या समाजातला एक वर्ग निश्चितपणे पुढे गेलेला आहे. मराठ्यांना सुद्धा शाहू महाराजांनी 1902 साली आरक्षण दिलं होतं. मराठ्यांची सामाजिक स्थिती हे त्याला कारण होतं, पण मधल्या काळात मराठा समाजातला एक वर्ग सत्तेत गेला, शिक्षण क्षेत्रामध्ये उद्योगामध्ये अगदी वरच्या स्थानापर्यंत गेला, दुसरा एक वर्ग अत्यंत गरीब राहिला, सामाजिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेला राहिला, हे खरं आहे. पण मराठा आरक्षणाची मागणी ही काय स्वातंत्र्य आंदोलनानंतर ताबडतोबीने सुरू झाली नाही आहे, ती गेल्या 10-15 वर्षातली मागणी आहे. जसजसं शेतीवरचं संकट वाढायला लागलं तसतसं अधिक वाईट परिस्थिती निर्माण झाली. 53% जे शेतकरी आत्महत्या केल्या, ज्या शेतकऱ्यांनी, त्यापैकी 53% शेतकरी हे मराठा आहेत, हेही आपल्याला विसरून चालणार नाही. मराठा समाजातल्या गरीब वर्गाला आरक्षणाचा आधार मिळवून द्यायचा असेल तर त्यासाठी घटनात्मक तरतूद व्हायला हवी. नाहीतर 2014 निवडणुकीपूर्वी काँग्रेस आणि राष्ट्रवादी सरकारने जे केलं तसं घाईघाईत काही केलं तर अशा प्रकारची आरक्षणाची तरतूद न्यायालयात टिकू शकणार नाही. म्हणूनच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं म्हटलंय की मराठा समाजाला आरक्षणाची कायमस्वरूपी तरतूद करून देण्याचा आम्ही प्रयत्न करू. 3 महिने ते वाट बघा असं सांगतायत. 3 महिने मला असं वाटतं आंदोलकांनी वाट बघितली पाहिजे. समजा असं लक्षात घ्या, 3 महिने तुम्ही वाट नाही बघितली, 3 महिने धुडगूस घालत राहिला तर काय होईल? पोलीस कारवाई होईल, अटका होतील. आणि एकदा एकेका कार्यकर्त्याला, आंदोलकाला अटक झाली की तो एकटाच असतो, त्याच्यापाठी कोणी नसतं. तुरुंगात जाताना नेते बरोबर येत नाहीत हे लक्षात घ्या. तिथे त्या कार्यकर्त्याला एकटंच पडावं लागतं आणि एकटाच पोलिसांच्या संकटाचा सामना करावा लागतो. 3 महिने हे आंदोलन असंच चालू राहिलं तर या आंदोलनाविषयी असलेलं प्रेम, सहानुभूती सगळी नष्ट होईल. हे कृपया मराठा आंदोलकांनी लक्षात घ्यायची गरज आहे. आणि एखाद्या आंदोलनातल्या हिंसेमुळे तर इतर समाजाला भीती वाटणार असेल तर त्याचा उपयोग काय? आपण दहशत निर्माण करून समोरच्या सत्ताधाऱ्यांना किंवा प्रस्थापितांना नमवू शकू असं जर मराठा आंदोलकांना वाटत असेल तर लोकशाहीमध्ये तो खरा मार्ग नाही. आमच्यावर अनेक वर्ष अन्याय झालाय, आमच्या मनामध्ये असंतोष आहे. असंतोष इथल्या दलितांच्या पण मनामध्ये आहे, असंतोष इथल्या आदिवासींच्या पण मनामध्ये आहे, असंतोष इथल्या बहुजनांच्या मनामध्ये आहे आणि असंतोष इथल्या गरिबाच्या मनामध्ये आहे ज्यांच्यावर मराठा सरंजामदारांनी इतकी वर्ष अन्याय केला. त्याचं काय करायचं? त्यांनी रस्त्यावर उठून हिंसा करायची आणि मग काय करायचं? एका बाजूला मराठ्यांची हिंसा, इतक्या बाजूला बिगर मराठ्यांची हिंसा, याच्यामध्ये दंगली घडवायच्या? काय करायचं हा प्रश्न मला विचारायचा आहे. तुम्ही नाराज झाला तरी हरकत नाही, हा प्रश्न मला विचारायचा आहे. कारण हे आंदोलन आता हाताबाहेर गेलेलं आहे. काही लोक फेसबुकवर लिहितात मराठा आंदोलनातली हिंसाच तुम्हाला दिसते, मराठा आंदोलनातल्या चांगल्या गोष्टी दिसत नाहीत. 2-4 चांगले फोटो टाकून आंदोलन चांगलं चाललंय असं नाही म्हणतायत. जर नवी मुंबई, पुणे, नाशिक, लातूर, औरंगाबाद अशा सर्व ठिकाणी हिंसाचार होत असेल तर एखाद्या ठिकाणी तुम्ही एसटीमध्ये अडकलेल्या लोकांना किंवा रेल्वे बंद पडल्यानंतर रेल्वेतल्या अडकलेल्या लोकांना जेवण घातलं म्हणून तुमच्या हिंसाचारावर पांघरून नाही टाकलं जाऊ शकत, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. तेव्हा कृपया माझी हात जोडून विनंती आहे की मुख्यमंत्र्यांनी 72,000 नोकऱ्यांमध्ये भरती करण्याची घोषणा जी आहे तिला स्थगिती दिलेली आहे. त्यांनी जे साप सोडीन वगैरे जे म्हटलं होतं त्याबाबत त्यांनी काही खुलासा केला नसला तरी आजपर्यंत कोणताही पुरावा दिलेला नाही आहे. त्यांनी खरं तर या विधानाबद्दल माफी मागायला हवी असं माझं मत आहे. पण राज्यकर्ता उमद्या मनाचा असेल तरच तो हे मान्य करतो. मुख्यमंत्री उमद्या मनाचे नाही तसं आपण गृहीत धरूया. जे उपद्व्याप महसूल मंत्री चंद्रकांत पाटलांनी केले तेही अयोग्य होते हे मी पूर्वी म्हटलेलं आहे. सरकारचा निषेध मी केलेला आहे पण आंदोलनातल्या हिंसेचाही निषेध मला तेवढ्याच कडक शब्दात करायचा आहे. म्हणून मला विनंती करायची आहे, कळकळीची विनंती करायची आहे की आंदोलन आता थोडंसं शांत करा, थोडासा संयम दाखवा, पेशन्स दाखवा. 3 महिन्याचा वेळ मुख्यमंत्री मागतायत. कोर्टामध्ये सुद्धा ओबीसी कमिशनचा रिपोर्ट जाणं आवश्यक आहे, त्याशिवाय कोर्ट कोणताही निर्णय देणार नाही.
आणि हा समाज हा लोकशाही समाज आहे, तो एका नियमानुसार चालतो, कायद्यानुसार चालतो. आम्ही गाड्या जाळणार, आम्ही दगडफेक करणार, आणि आम्हाला आम्ही जे मागू ते मिळालंच पाहिजे, ही हुल्लडबाजी झाली. ही हुल्लडबाजी मराठा आरक्षण आंदोलनाच्या नेत्यांनी ताबडतोब बंद केली पाहिजे, ताबडतोब बंद केली पाहिजे. कोणत्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातलं वातावरण बिघडता कामा नये. गेले 3 महिने रस्त्यावर जो हिंसाचार झाला, जी हुल्लडबाजी झाली, ती खूप झाली. आता नागरिकही वैतागलेले आहेत. 9 ऑगस्ट हा काल क्रांती दिन होता. क्रांती दिनाला आंदोलन कसं करावं याच्या काही नैतिक मर्यादा आहेत. त्या मर्यादा ओलांडून मराठा आरक्षण आंदोलकांनी अनेक ठिकाणी हिंसाचार केलेला आहे. मला नाही वाटत क्रांती दिनाची स्मृती अशी जपली जाते. हा तर ज्याच्यावर आपली श्रद्धा आहे त्या शिवाजीराजांचा सुद्धा अपमान आहे असं मला वाटतं. कारण आपल्या सैन्याकडून जनतेला त्रास होऊ नये असं जो राजा म्हणतो, त्याला आपल्या नावाने जे आंदोलन करतात त्यांनी असं वागावं हे कसं पसंत असेल हे मला सांगा. म्हणून कळकळीची विनंती आहे, या आंदोलनातला हिंसाचार ताबडतोब थांबला पाहिजे. शांतपणे ज्या मागण्या करायच्या त्या केल्या पाहिजेत. आणि शेवटी एकच तुम्हाला सांगतो, नवी मुंबईतल्या रस्त्यावर, औरंगाबादच्या रस्त्यावर, पुण्यातल्या रस्त्यावर धुडगूस घालून मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाला काही त्रास होत नाही. तुम्हाला जर मुख्यमंत्र्यांवर दबाव आणायचा, सरकारवर दबाव आणायचा, तर त्याचे इतर शांततामय अहिंसक मार्ग आहे, ते तुम्ही वापरा आणि स्वतःच्या मनातल्या असंतोषाला वाट करून द्या. पण अशा प्रकारचा हिंसाचार शांततेवर, अहिंसेवर प्रेम करणारा महाराष्ट्र यापुढे खपून घेईल असं मला वाटत नाही.